17 मे पासून मॉन्सूनच्या पावसाला सुरुवात होणार आहे, याबद्दल आपण पुढे बोलू। त्याआधी 14 मे पासून महाराष्ट्रात पूर्व मौसमी घडामोडी ह्या जबरदस्त वाढणार आहे। त्याच्याही आधी आपण बोलू असानी चक्रीवादळाबद्दल। सध्या जे चक्रीवादळ चर्चेत होतं, पण ह्या चक्रीवादळाचे अंदाज सर्व संस्थेचे अंदाज चुकलेले आहे। भारतीय हवामानशास्त्र असू द्या की जागतिक संस्था असू द्या, यांचे कुणाचेच अंदाज हे बरोबर आले नाही। याचं कारण काय असू शकते? ते म्हणजे बदललेला निसर्ग। मॉडेल काम कसे करतात? मॉडेलने चुकीच्या दिशा का दाखवल्या? मॉडेलने चुकीची तीव्रता का दाखवली? डेन्सिटी का दाखवली? कारण जर का बारकाईने पाहायला गेलं, माझं ह्या चक्रीवादळावर बारकाईने लक्ष होतं, मी तुम्हाला याचे अपडेट पण दिले, पूर्णपणे अंदाज चुकलेले आहे सगळ्यांचे। बदललेला निसर्ग याला कारणीभूत आहे। मॉडेल काम कसे करतात? मॅथमॅटिक्स अँड फिजिक्स इक्वेशनवर काम करतात, हिस्ट्री अँड ऑब्झर्वेशनवर काम करतात। आता कुठेतरी बदलाची गरज आहे, कारण निसर्ग बदललेला आहे। ठीक आहे, खूप मोठी घटना होती ही, हे जे चक्रीवादळ होतं, खूप मोठी घटना होती हवामान अभ्यासकांसाठी, हवामान शास्त्रज्ञांसाठी। किती सिरियस घेतात आपल्याला माहीत नाही, कारण आपण बातम्यांचे ॲनालिसिस केले आहे। लोकमतची बातमी, लोकमतनी काय बातमी छापली थोडंसं तरी, म्हणजे मी नाव घेऊन, म्हणजे लोकमतचं नाव घेऊन सांगतो, IMD नाव घेऊन सांगतो, स्कायमॅटचं नाव घेऊन सांगतो, पण कुठेतरी जबाबदारी यांनी घ्यायला पाहिजे। आता पुढे हे चक्रीवादळ जे असतात, हे मान्सूनच्या ड्रायव्हरचं काम करतात। मी तुम्हाला सांगितलं की 17 तारखेपासून मान्सूनचा पाऊस सुरू होणार आहे। तर मान्सूनचा पाऊस, मी जसं 10 दिवसाच्या आधी सांगितलं की 17 तारखेपासून उत्तर अंदमान सागरात मान्सूनचा पाऊस सुरू होणार आहे, तर 17 तारखेपासून उत्तर अंदमान सागरात मान्सूनचा पाऊस सुरू होणार। त्यानंतर मी तुम्हाला दुसरी गोष्ट पुढची सांगितली होती की 20 मे रोजी मान्सून अंदमान सागरात आलेलं आहे असं भारतीय हवामानशास्त्र जाहीर करेल। कदाचित एखाद्या शास्त्रज्ञांनी हा व्हिडिओ पाहिला तर ठीक आहे। आता ह्या पुढच्या गोष्टी, आता राहिला मला, म्हणजे शेतकऱ्यांचे असे प्रश्न येत आहे की पुढे आता पावसाची वाटचाल कशी राहणार, कारण सगळ्याच्या सगळ्या संस्था सांगत आहे की लवकर मान्सून येणार आहे, लवकर मान्सून येणार आहे, याचं काय आता होणार? तर आता उद्या मी एक व्हिडिओ बनवणार। माझं नाव प्रकाश कामनकर आहे, माझा ग्रुप आहे फेसबुकला प्रकाश कामनकर हवामान अंदाज, त्यानंतर माझं पेज आहे ॲग्री पॉवर नावाचं फेसबुकला, ॲग्री पॉवर नावाचं चॅनल आहे यूट्यूबला, आणि मला पर्सनल फ्रेंड रिक्वेस्ट पण तुम्ही पाठवू शकता फेसबुकला, प्रकाश कामनकर माझं नाव आहे। तर आपण डिटेल माहिती तुम्हाला देत राहतो। तर आता याच्या पुढे मी तुम्हाला डिटेल एक व्हिडिओ बनवून देणार। फक्त मला असानी चक्रीवादळाबद्दल सांगायचं होतं, आणि मान्सून कधी अरायवल होणार अंदमान सागरात हे तुम्हाला एकदा रिमाइंडर करायचं होतं, कारण तारखा जे मी सांगणार तुम्हाला त्याच तारखा ॲक्च्युअल राहणार। ठीक आहे, हे पक्कं आहे। माझं नाव प्रकाश कामनकर आहे, मला तुम्ही फॉलो करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, शेतकऱ्यांपर्यंत पोचवा। ठीक आहे, डाउनलोड करून पोचवा, कोणत्या माध्यमातून पोचवा, पण शेतकऱ्यांपर्यंत पोचवा। मला जर का जास्त लोकांचे व्ह्यू आले, मला माझ्या व्हिडिओला जास्त लाईक आले, शेअर आले, तर मला आनंद भेटतो त्यातून, आणि मी चांगल्या पद्धतीने व्हिडिओ बनवू शकतो आणि काम करू शकतो। धन्यवाद।